नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। कणकवलीसह जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात अवैध धंदे। शक्तीपीठ महामार्ग सिंधुदुर्गातून जावा, संदेश पारकर यांची मागणी। आणि सावंतवाडी मुख्याधिकाऱ्यांसमोर मांडलं समस्यांचं गाऱ्हाणं, आंदोलनाचा दिला इशारा। आता पाहूया सविस्तर बातम्या। हिंदळे येथील सेवानिवृत्त वयोवृद्ध शिक्षिका विमल गणेश प्रभू यांच्या घराच्या गेटजवळ चिर ठेवत अज्ञात व्यक्तीकडून खोडसाळपणा करण्यात आला आहे। पाहूयात। माझे नाव विमल गणेश प्रभू, राहणार हिंदळे, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग। विषय की माझा गेटवर मधून बाहेर जाण्या येण्याचा रस्ता बंद केल्याबद्दल मी घरात सकाळी आंघोळ वगैरे करून बाहेर आले असता मला माझ्या गेटवर दगड रचून ठेवलेले दिसले। त्यावेळी मला कोणीतरी अज्ञाताने ते दगड लावले आहेत असे कळले। माझे वय वर्ष 76। मी हिंदळे येथे एकटीच राहत आहे व माझा जाण्या येण्याचा मार्ग बंद केला आहे। मी चारही बाजूनी माझा कोंडमारा झाला आहे। मी स्वतःसाठी औषध, दूध, पाणी, भाजीपाला वगैरे जाऊन आणू शकत नाही। 112 क्रमांक आणि क्रमांक 100ला कॉल केले होते, पण तेथूनही मला प्रतिसाद मिळालेला नाही। तरी शासनाने याची दखल घेऊन मला योग्य तो न्याय मिळवून द्यावा। मालवणच्या श्री शिवराज मंचच्या कलाकारांनी सादर केलेल्या शिवराज भूषण या नाटकानं कुडाळकर रसिकांवरती अक्षरशः गारुड केलं। पाहूयात। राजे तिथून बाहेर पडले। खानाचं नशीब बलवत्त म्हणून जीवावर बेताळ होते ते फक्त 3 बोटांवर निभावले। कणकवली तालुक्यात सध्या अवैध धंदे राजरोसपणे सुरू असल्याचं बोललं जात आहे। त्यामध्ये गोवा बनावटीची दारू, मटका तसंच सोशल क्लबच्या नावाखाली सुरू असलेल्या जुगार यावर पोलीस कारवाई करत नसल्याचं बोललं जात आहे। कारवाई केलीच तर ती दाखवण्यापुरती केली जाते असा आरोपही होतोय। पाहूयात याबाबतचा स्पेशल रिपोर्ट। कणकवली तालुक्यासह सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अवैध धंदे सध्या जोर धरू लागले आहेत। आपण बघितलं तर गोवा बनावटीची दारू आहे, मटका आहे, जुगार आहे, तशाच पद्धतीने गांजा आहे। काही ठिकाणी तर आपण बघितलं तर जे अंमली पदार्थ आहेत ते देखील मिळत आहेत अशी एकत्रित माहिती काही नागरिकांकडून समजत आहे, नेत्यांकडून समजत आहे। आणि त्यावर कारवाई कशा पद्धतीने होते हे देखील आपल्याला बघतोय आपण की म्हणावी तशी कारवाई होत नाही। त्यामुळे जी युवा पिढी आहे ती बर्बाद होते आणि त्याच अनुषंगाने
पालकमंत्री नितेश राणे यांनी सांगितलं होतं की ही युवा पिढी आपल्याला बर्बाद होत आहे आणि त्यासाठी आपण या ज्या अवैध धंद्यांवर कठोर कारवाई करूया असे आदेश देखील दिले पोलीस प्रशासनाने दिले होते आणि त्यानंतर काही कारवाई झाली होती. पण आता बघितलं तर सध्या ही कारवाई होताना दिसत नाही. माजी आमदार परशुराम उपरकर यांनी काही दिवसापूर्वी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं होतं की हे अवैध धंदे जर बंद नाही झाले तर आपण त्या ठिकाणी स्वतः जाऊन त्यांचं व्हिडिओ शूटिंग करणार आणि जनतेसमोर आणणार, कारवाई करायला लावणार असं देखील सांगितलं आहे. त्याच अनुषंगाने आपण आज पाहणार आहोत की कणकवलीवासियांची नेमकी या अवैध धंद्यासंदर्भात काय प्रतिक्रिया आहे, पोलिसांकडून काय नेमकं म्हणणं आहे, पोलिसांची जी कारवाई करतात त्याच्याबद्दल काय म्हणणं आहे हे देखील जाणूया. चला तर मग पाहूया नेमकं ह्या अवैध धंद्याबद्दल नागरिकांचं काय मत आहे ते. अवैध धंदे दारू असेल, मटका असेल, जुगार असेल या संदर्भात बरेच घडतं आहे सध्या. फक्त काही जण कारवाई देखील होते. काय नेमकं आपलं नागरिक म्हणून म्हणणं आहे? माझं असं म्हणणं आहे की खरं म्हणजे आपल्याला समाजामध्ये प्रबोधनाची प्रचंड गरज आहे की काय चांगलं आणि काय वाईट हे जर आपण लोकांपर्यंत पोचवू शकलो. पूर्वी पथनाट्याच्या माध्यमातून लोक पोचवत होते की आपल्याला काय चांगलं आणि काय वाईट, किंवा अनेक साहित्यिक आहेत त्यांनी काही साहित्य लिहून ठेवलं आहे पुस्तक रूपाने की काय आपल्याला केलं पाहिजे, आपलं काय हे आहे. अशी जर अनेक गोष्टी जर आपण लोकांपर्यंत पोचवू शकलो तर मला वाटतं ही जी नवीन तरुणाई पिढी आहे ही व्यसनापासून लांब राहील आणि त्यामुळे जे काय आज हानी होते, मृत्यूसारखी हानी म्हणा किंवा अन्य शरीराची हानी किंवा मनुष्य आपली जी हानी करून घेतोय ती हानी होणार नाही आणि आपला जो हे राज्य आहे किंवा आपला देश आहे हा नक्की प्रगतीपथावर जाईल व्यसनाधी न होता आणि तो चांगलं काहीतरी एखादं कार्य उभं करेल असं मला त्या निमित्ताने वाटतं. प्रशासनाने प्रबोधन करावं असं आपलं म्हणणं. हो, प्रशासनाने त्याबद्दल प्रबोधन की काय वाईट आहे काय चांगलं आहे याबद्दल प्रशासनाने माहिती जनजागृती केली पाहिजे. त्याचे बॅनर लागले पाहिजे किंवा व्यसनापासून दूर राहा किंवा त्याच्या जाहिराती म्हणा किंवा सोशल मीडियासारखं आता ते माध्यम सुरू झाले. प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे. त्या मोबाईलवर जर मेसेज फिरला की या गोष्टी वाईट आहेत ह्याच्यापासून दूर राहा किंवा पालकांचा एखादा मेळावा घेऊन बा आपल्या पाल्यावर लक्ष ठेवा, आपला पाल्य नेमकं काय करतोय असं जर प्रशासनाने केलं तर ह्याचा नक्की फायदा पुढच्या तरुण पिढीला होईल असं मला वाटतं. प्रत्येकाचा व्यवसाय म्हटल्यावर जो तो आपला व्यवसाय करणारच, पण तरीसुद्धा व्यवसाय जरी करत असले, अवैध व्यवसाय जरी चालू असले तरी आपल्या मुलांना किंवा आपली जी तरुण पिढी आहे किंवा आपली जी इथली रहिवासी मंडळी आहेत हे जे जबाबदारीचं काम आहे इथल्या नेत्यांचं म्हणा किंवा त्या पालकांचं आहे की त्यांनी समजून सांगितलं पाहिजे की हे वाईट आहे आणि हे करू नका असं मला तरी वाटतं. पालकमंत्री नितेश राणे साहेबांनी ज्यावेळी कणकवलीमध्ये भाड टाकून अवैध धंदे बंद करण्याचा प्रयत्न केला त्यावेळी लोकांची उलटी प्रतिक्रिया निघाली. पालकमंत्र्यांनी चांगलाच निर्णय घेतला होता आणि त्या निर्णयाशी पालकमंत्री ठाम होते आणि पालकमंत्र्यांनी युवा पिढी कुठेतरी बर्बाद होऊ नये यासाठी पालकमंत्री प्रयत्न करत होते. तरी आज त्याचा आपण रिझल्ट बघितला कणकवलीमध्ये काय झालं. त्याच्यासाठी पालकमंत्री आणि ह्याच्या पुढे काय करणार आहेत. पालकमंत्री आज सर्व अवैध धंदे आहेत ते बंद करा ह्याच्यासाठी कटिबद्ध आहेत आणि ते आपले प्रयत्न करत आहेत. युवा पिढी बर्बाद होऊ नये हे पालकमंत्र्यांची उद्दिष्ट आहे आणि त्यांची ती एक इच्छाशक्ती आहे आणि त्याच्यासाठी ते आपल्या MIDC मार्फत असू दे किंवा आपल्या विभागामार्फत कामधंदा देण्याचा प्रयत्न करत आहे. आता तुम्ही बघितलात तर आता रिझल्ट एक बघितला. पालकमंत्र्यांनी धाड टाकल्याच्या नंतर पालकमंत्र्यांच्या विरोधातच रोष निर्माण झाला. काही लोकांना हे नको आहे ना, मग त्याच्यासाठी पालकमंत्री काय करणार. मग पालकमंत्री ज्यावेळी कठोर भूमिका घेत आहेत आणि घेणार आहे त्याच्यासाठी आम्ही पण पालकमंत्र्यांशी बोलू. भरकटत आहे, अवैध धंदे देखील चालू आहेत असं दिसतंय. शिक्षणाची बेकारी याच्यावर खरा म्हणजे शिक्षण पूर्ण झालेलं असतं. घरातून त्यांना की आई वडिलांचं म्हणजे त्यांनी कष्ट करून शिकवलेलं असतं वडादान करून आणि या ठिकाणी वडादान करून शिकवलेलं असल्यामुळे त्यांची अपेक्षा असते मुलांकडून की माझा मुलगा कुठेतरी इतरांप्रमाणे पुढे गव्हर्नमेंट नोकरीला लागावा, चांगलं कुटुंब सांभाळावा असं प्रत्येकाची आईवडिलांची प्रत्येक इच्छा असते. पण मुलं काय त्या टेन्शनमध्ये की नोकरी नाही, मग कुठेतरी 7-8 हजारमध्ये काम करावं लागतं आणि त्याच्यामुळे ते तिच्या गरजा पूर्ण भागत नाही. पण ते टेन्शन घेऊन की कुठला तरी वेगळा छंद पकडतात की कुठेतरी जुगार खेळणे, कुठेतरी मटका लावणे, गांजा ओढणे, दारू पिणे हे सर्रास झालेलं आहे. ते न करता की त्यांनी आपण इतरांप्रमाणे स्पर्धा परीक्षेमध्ये भाग घेऊन इतर राज्यातील जी मुलं आहेत ती स्पर्धा परीक्षेमध्ये
त्यांचं उद्देश ध्येय असतं की कुठंतरी मी अधिकारी बनणार, कुठंतरी मी आई वडिलांचं नाव करणार, माझ्या गावाचं नाव करणार. ह्या ठिकाणी त्यांचं जे ध्येय असतं आणि ते पूर्ण करत असतात, ध्येयाच्या मागे लागलेले असतात. तसे आपले करत नाही. यांचा विषय असतो काय, मला नोकरीला शिक्षण पूर्ण झालेल्या मला नोकरी मिळायला पाहिजे आणि मला गव्हर्नमेंट नोकरी अपेक्षा मोठी असते. आपण ते स्पर्धा परीक्षाच्या ह्याच्यामध्ये उतरतच नाही आणि त्यामुळे त्यांना पुढचा मार्ग मिळत नाही. स्पर्धा परीक्षेला ते म्हणतात की नाही धनवंतांची मुलं नोकरीला लागतात आणि गरीबाची लागत नाही, असं काही नाही. पण ते आपण तो प्रयत्न केला नाही ना. आपण कुठं एक टेन्शन घेऊन की मला नोकरी नाही, मला कशी लागणार, मी त्यामध्ये कसा भाग घेणार, मोठ्या स्पर्धामध्ये भाग कसा घेणार, मला ते शक्य नाही, असं आपण नाही हे शब्दावरच आपण जोर देतो. मी तिथपर्यंत पोहोचणार ही ध्येय धरून त्यांनी जर केलं तर आजचा यशस्वी विद्यार्थी तो एक अधिकारी बनू शकतो. सिंधुदुर्ग जिल्ह्याचं महाराष्ट्राचं नाव ह्याप्रमाणे तो होऊ शकतो. शरद पवारांसारखे माणूस की एक शेतकऱ्याचा मुलगा असून त्यांनी महाराष्ट्राचं केंद्राचं पण त्यांनी हे केलं. त्यांचे ध्येय किती काय होतं त्या ध्येयावर त्यांनी करावं. कुठलंही गडपणाखाली किंवा कुठलाही निराशेवरती न राहता आपण ते ध्येय पकडण्याचा निश्चित प्रयत्न करावा, असं एवढंच. मगाशी आपण म्हणणार आहात की एक दारू असेल, मटका असेल, त्या बाजूला होतात, पण त्या सध्या अवैध चालू आहेत कणकवलीमध्ये असं एकंदरीत, त्याबद्दल काय प्रतिक्रिया? तसं काय नाही, तसं ते वाटत नाही. प्रकारे कसं व्हायचे, जरी एखादा बार मालक जरी असलं, ऐकून घ्या, आपण काय घ्यायचं आहे हे आपल्यावर ठरवून नाही. एक शेतकऱ्याचा मुलगा असतो, 3 शेतकऱ्याची मुलं असतात. एक पोलीस बनतो, एक ऑफिसर बनतो आणि एक शेतकरी बनतो. म्हणजे प्रत्येकाने ध्येय घेतलं ना, मला शेतकरी बनायचं, मला काय बनायचं घ्यायचं, ते असं काय नाही. ते किंवा एखादा बार मालक असेल, तो दारू पितो असं नाही, तो बार घातला म्हणजे दारू पितो असं लोकांचा गैरसमज आहे. तो नाही, तसं काय नसतं. आपण काय घ्यायचं, आपण कुठे घेतलं की तर आपण ठरवलं पाहिजे आपण काय बनायचं आणि आपल्याला काय करायचं आहे ते, हे आपण आपलं ध्येय आपण साध्य केलं पाहिजे. कुठलंही नाही, काही असेल विक्री होत कशी असेल नसेल ना, ही गोष्ट वेगळी आहे. पण आपलं ध्येय आपण करायचं ना, आपण त्या मार्गाला जायचंच नाही. आपलं काय करायचं, कुठला तरी सत्संग पकडा, कुठल्या तरी चांगल्या ह्याच्यापर्यंत आपण करा, आपल्याला त्या ध्येयापर्यंत पोहोचायचं आहे. आणि ध्येय हे बाळगलं पाहिजे की आपण त्या ह्याच्या मार्गापर्यंत पोहोचणं हे आपलं ध्येय उद्देश ठेवूनच हे केलं पाहिजे. विद्यार्थ्यांनी मला ते ध्येय, मला अधिकारी बनायचं, मला बँक मॅनेजर बनायचा, मला शिक्षक बनायचं, असे ध्येय धरून आपण ते केलं पाहिजे. सध्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी अवैध धंदे चालू आहेत. काही ठिकाणी मटका चालू आहे, काही गांजा चालू आहे. अन्य बऱ्याच जे तरुण पिढी 18 ते 25 ही पिढी बर्बाद होण्याची कारणे सिंधुदुर्गात भरपूर ठिकाणी चालू आहे. पोलीस प्रशासनाने किंवा LCB यांनी जर संगनमत कारवाई केली तर बऱ्याच ठिकाणी आपल्याला असे साठे भेटतील की ते तरुण त्याच्यापासून वाचू शकतील. आणि तरुण 10 रुपयाच्या नादात 1000 रुपये कमवण्याच्या नादात अख्खी आपली प्रॉपर्टीसुद्धा काही लोकांनी गमावून बसलेली आहे. आणि तरुण खूप बर्बाद झालेले आहेत. धंदे व्यवसाय करण्याच्या व्यतिरिक्त तरुण ह्या आमिषाला बळी पडलेले आहेत आणि व्यसनाधीनता होऊन संसाराची आणि त्यांच्या पूर्ण व्यक्तिमत्वाची बर्बादी झालेली आहे या जिल्ह्यात. तेव्हा प्रशासनाने काही ठिकाणी अशी जंगलंसुद्धा आहेत, ती जंगलं प्रशासनाने शोधून काढावी. तिथे गांजा किंवा अन्य प्रकारच्या गोष्टी चालतात आणि फॉरेस्टच्या नावाखाली बरेचसे धंदे चालतात. हे सुद्धा पोलिसांनी LCBने शोधून काढावी. अशी जंगलाच्या ठिकाणी सुद्धा बऱ्याच ठिकाणी चालतात. मग जिल्ह्यात आणि बऱ्याच ठिकाणी चोरून हे सगळे धंदे व्यवसाय चालू आहेत. पालकमंत्र्यांनी सांगूनसुद्धा हे बंद होत नाही आहे. मग पालकमंत्र्यांना मी असं इच्छितो की LCB आणि पोलिसांनी पूर्णपणे अगदी मिलिटरी कारवाई करते तशी या जिल्ह्यात कारवाई करावी. आपला पर्यटन जिल्हा आणि आपला तरुण युवक सुजलाम सुफलाम होल्याशिवाय राहणार नाही. आपण बघितलं की कणकवली शहरातील नागरिकांनी वेगवेगळ्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. काहींनी युवा पिढी ही ध्येय धोरण ठरवून आपण जे आहे पुढे ते ध्येय धोरण ठरवले पाहिजे. तशाच पद्धतीने काहींनी सांगितले की जी गोवा बनावटीची दारू आपल्या कणकवली सिंधुदुर्गात सगळं येत आहे त्याच्यावर कठोर पावलं उचलायला पाहिजेत. अंमली पदार्थ आहेत त्याच्यावर देखील कठोर पावलं उचलले गेले पाहिजेत. तशाच पद्धतीने वेगवेगळे दारूचे अड्डे आहेत त्यांच्यावर
पोलीस प्रशासनाने धाड टाकली पाहिजे, त्यांच्यावर कारवाई स्ट्रिक्ट केली पाहिजे, बजाव केला गेला पाहिजे. तशाच पद्धतीने बघायला गेलं तर सोशल क्लबच्या नावाखाली जे चालणारे जुगार असतील ते देखील बंद झाले पाहिजेत आणि मोबाईल ऑनलाईन जी गेमिंग आहे त्याच्या आहारी जाऊन देखील युवा पिढी मोठ्या प्रमाणात बर्बाद झालेली आहे, त्यांची घरं उद्ध्वस्त झालेली आहेत. तशा पद्धतीने त्यांचं भविष्य आता म्हणजे अंधारात आहे. म्हणजे अशा पद्धतीचं या संपूर्ण या अवैध धंद्यांसाठी जी पोलिसांनी असतील, एक्साईज विभाग असेल, त्यानंतर मग LCB असेल, या संपूर्ण प्रशासनाने एकत्र येऊन काम करणं गरजेचं आहे. तरच या अवैध धंदे बंद होतील आणि कुठेतरी युवा पिढी जी आहे ती चांगल्या मार्गावर पुढे जाईल, हेच आता आपल्याला दिसत आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण 7 लाईव्ह, कणकवली. गावकऱ्यांमध्ये मानकऱ्यांमध्ये संवाद घडवून आणून न्यायालयात न जाता समोपचारानं प्रश्न सोडवल्यामुळे सिंधुदुर्गातील बंद पडलेली मंदिरं पुन्हा भाविकांसाठी खुली झाली आहेत. सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. माझं नाव संजय जोशी, महाराष्ट्र मंदिर महासंघाचा राज्य संघटक आहे. आज सिंधुदुर्गमध्ये आज पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. याच्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जी मंदिरं मानपानावरून म्हणा किंवा काही कारणांमुळे मतभिन्नतेमुळे बंद आहेत, बंद स्थितीत आहेत किंवा काही बंद पडण्याच्या मार्गावर आहेत, ती पुन्हा पूर्ववत सुरू व्हावीत यासाठी एक अभियान गेले 2 वर्ष महाराष्ट्र मंदिर महासंघाच्या माध्यमातून संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपण सुरू केलेलं आहे आणि त्याला एक उत्तम आणि चांगलं असं यश मिळालेलं आहे. आणि काही मंदिरं ही निश्चितपणे जी बंद होती 2-2 दशकं ती आता पूर्ववत सुरू झालेली आहेत. अनेकांनी मंदिर विश्वस्तांनी एकत्र येऊन आपले मानपान बाजूला ठेवून समन्वयाने, मतभिन्नता टाळून मतैक्याने ही मंदिरं सुरू केलेली आहेत आणि अतिशय एक चांगलं यश हे मिळालेलं आहे. आज 2 मंदिरांचे जे घारपी आणि माडखोलचं जे मंदिर आहे तर त्या मंदिरांचे विश्वस्त येथे उपस्थित होते. याशिवाय 3 मंदिरांचे अजून मंदिर विश्वस्त इथे उपस्थित होते, ज्याच्यामध्ये जी मंदिरं ती बंद पडण्याच्या मार्गावर होती, त्यातल्या प्रथा परंपरा त्या बंद पडण्याच्या मार्गावर होत्या. पण महाराष्ट्र मंदिर महासंघाने घेतलेल्या 2 मंदिर परिषदा, जिल्हास्तरीय मंदिर परिषदा असतील किंवा गावागावात जाऊन वैयक्तिकरित्या केलेलं प्रबोधन असेल, घेतलेल्या बैठका असतील, 2 गटांमध्ये सामंजस्य घडवून आणण्यासाठी केलेले प्रयत्न असतील, यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातली ही मंदिरं आता पुन्हा एकदा सुरू होत आहेत आणि एक आदर्श सिंधुदुर्गातल्या मंदिर विश्वस्तांनी संपूर्ण महाराष्ट्राला घालून दिलेला आहे. तर माझं असं एक आव्हान या निमित्ताने असं आहे की महाराष्ट्रातल्या सर्व मंदिर विश्वस्तांना की जिथे जी मंदिरं बंद स्थितीत आहेत किंवा बंद पडण्याच्या मार्गावर आहेत, त्यांनीसुद्धा पुन्हा एकदा त्याचा विचार करावा आणि पुन्हा एकदा या मंदिरांचा ऊर्जास्त्रोत संपूर्ण समाजाला मिळत राहावा यासाठी एकत्र यावं आणि ही मंदिरं पुन्हा सुरू करण्याच्या दृष्टीने प्रयत्न करावेत, असं या निमित्ताने आवाहन करावं असं वाटतं. धन्यवाद. हो, ज्यावेळेला 2024मध्ये मंदिर परिषद झाली त्याच्यानंतर काहींनी येऊन आम्हाला सांगितलं किंवा पत्रकार बंधूंनी पण विशेषत्वाने मी असं उल्लेख करीन की त्यांनीसुद्धा हा विषय मांडला होता पत्रकार परिषदेमध्ये की सिंधुदुर्गमध्ये काही मंदिरं बंद स्थितीत आहेत. ज्यावेळेला आम्ही असा आढावा घेतला तेव्हा आम्हाला प्राथमिक टप्प्यामध्ये 25 मंदिरांची नावं आमच्या समोर आलेली आहेत. तर आता ह्या 25 मंदिरांपैकी जवळपास 10 मंदिरांपर्यंत आम्ही पोचलेलो आहोत. त्यातली 4 मंदिरं ही निश्चितपणे सुरू झालेली आहेत आणि अजून काही सुरू होण्याच्या मार्गावर आहेत आणि या दृष्टीने आता हे प्रयत्न महाराष्ट्र मंदिर महासंघाच्या वतीने सुरू झालेले आहेत. नमस्कार. मालवण तालुक्यातील मेढा येथील राजा कर्णगिरी स्वामी महाराज यांच्याशी संबंधित असलेल्या शिवकालीन शिवपिंडीवरती आज पहिल्यांदाच लघुरुद्र विधी संपन्न झाला. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावरती आयोजित या धार्मिक कार्यक्रमाला भाविकांची मोठी उपस्थिती लाभली. कोकण 7 लाईव्हने या शिवकालीन घुमटीचं वृत्त दिलं होतं, पाहूयात. मेढा येथील राजा कर्णगिरी स्वामी महाराज यांच्या शिवकालीन घुमटी आणि शिवपिंडी असल्याचं वृत्त कोकण 7 लाईव्हने प्रसारित केलं होतं. कांदळगाव येथील रामेश्वर मंदिरातील शिवपिंडी आणि या घुमटीतील शिवपिंडी एकसारखी असल्याची माहिती पुढे येत असून सिंधुदुर्ग किल्ला उभारणीपूर्वीच या ठिकाणी घुमटी बांधण्यात आल्याचंही सांगितलं जात आहे. त्यामुळे या स्थळाचं ऐतिहासिक महत्त्व अधिक अधोरेखित होत आहे. सध्या स्थानिक नागरिक कुलदीपक उर्फ बाळा जनार्दन मुळेकर व त्यांच्या कुटुंबियांकडून येथे नियमित पूजा अर्चा केली जात आहे. ऐतिहासिक व धार्मिक दृष्ट्या महत्त्व असलेल्या या ठिकाणाकडे दीर्घकाळ दुर्लक्ष झालं होतं. आता सोशल मीडियाच्या माध्यमातून या स्थळाच्या जतनासाठी नागरिकांनी आवाज उठवण्यास सुरुवात केली आहे. ही केवळ श्रद्धेची जागा नसून मालवणच्या इतिहासाची साक्ष देणारी वास्तू आहे. या वास्तूत
अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर पहिला लघुरुद्र संपन्न झाला. कुलदीपक उर्फ बाळा जनार्दन मुळेकर दाम्पत्य पूजेला बसलं होतं. यावेळी कातवड येथील चेतन धुरी यांनी सुश्राव्य भजन सादर केलं. यावेळी भाविकांनी मोठ्या श्रद्धेनं सहभाग नोंदवला. सर्वोदय नगर येथील त्रस्त नागरिकांनी नगर परिषदेत धडक दिली. येथील विविध नागरी समस्यांकडे तातडीने लक्ष देऊन कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची मागणी करत समस्यांची गाऱ्हाणे मुख्याधिकारी विनय गावणकर यांच्यासमोर घातली. यावेळी मुख्याधिकारी यांनी समस्या सोडवण्याचं आश्वासन दिलं आहे. सर्वोदय नगर येथील त्रस्त नागरिकांनी नगर परिषदेत धडक दिली. येथील विविध नागरी समस्यांकडे तातडीने लक्ष देऊन कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची मागणी करत समस्यांची गाऱ्हाणे मुख्याधिकारी विनय गावणकर यांच्यासमोर घातली. यावेळी मुख्याधिकारी यांनी समस्या सोडवण्याचं आश्वासन दिलं. सर्वोदय नगर येथील महिला कमिटी सर्व नागरिकांनी मुख्याधिकाऱ्यांची भेट घेतली. या परिसरातील गंभीर व दीर्घकाळ प्रलंबित असलेल्या नागरी समस्यांकडे त्यांनी लक्ष वेधलं. मॅडम पैसे आलेले आहेत, टेंडर झालेलं आहे, मंजूर झालेले आहे, फक्त त्याला ओपन करावं लागतं आणि भरपाडू द्यावी लागते. हा विषय असतो. आणि मातीची ढिगार आहे, माती तरी उचलत टाका. कारण तिचं साईज पडला तर विचित्र परिस्थिती होणार. मातीचा त्या दिवशी हा विषय झालेला ऍक्च्युली मी त्याप्रमाणे मी 15 सांगितलं की 15 तारखेपर्यंत आपण त्याच्यानंतर टेक्निकल प्रॉब्लेम तो झाला. कोल्डमिक्सचा जो विषय झाला त्याच्यामुळे परत हा प्रोग्राम झाला. म्हणून मी परत मॅडमांना सगळ्या मनोजवणापासून सगळ्यांना मी परत तो विषय केला. तर त्यांनी काय सांगितलं की हे टेक्निकल प्रॉब्लेम आम्ही करू शकत नाही. बरोबर की त्याच्यामुळे मॅडमने हे स्टँडिंग कमिटीची लवकर लावली की त्या चर्चेनंतरच लावली की आपण लवकरात लवकर स्टँडिंग कमिटी घेऊन मीटिंग आणि ऑर्डर देऊन टाकू. काहीच मी 9:30 वाजता सर्वेंना फोन करून त्याचं टेक्निकल ओपन केलं, फायनान्शियल ओपन करून क्लिअर करून आजच्या मला द्या, मीटिंगला विषय ठेवा. डे टू डे आहे आपल्याला माहिती आहे. आमच्या इथं कंपाऊंड सगळं काय करूया साफसफाईमध्ये असा विषय आहे. साफसफाई पण जास्तीत जास्त पुढे सांभाळायचं राहायचं. प्राथमिक स्वरूपाचा आहे, पण हा सगळ्या इश्यू सावंतवाडीचा आहे. तर ते MNGNचं जे कनेक्शन्स आपण घ्यायचे किंवा कनेक्शन घेतल्यानंतर गॅसचं जे पेमेंट करायचं आहे त्याची प्रोसेस एक्झॅक्ट काय आहे ते लोकांना इथं माहीत नाही. मग तुम्ही जे ना तुमची जी ग्राउंडवरची काम करणारी टीम आहे त्या टीमला तुम्ही पाठवून द्या ना लोकांच्या. असं ते फ्रॉड होऊन लोकांचे लाखो रुपये गेलेले आहेत याच्यामध्ये. आता बातमी ऐकली, वाचलीच ना तू बातमी? हां नाही नाही, आता मला सांग, कुणा कुणाला माहिती त्याचं रजिस्टर मेंटेन केलं असेल ना तुम्ही? नाही, पण आता कसं आहे माहिती आहे का, एखाद दुसऱ्याची तक्रार ठीक आहे, इथे माझ्यासमोर 50 जण लोक आहेत. 50 जणांना जर माहिती नसेल असा विषय होणार नाही ना. त्यामुळे मला काय म्हणायचं आहे, कधी पण होणार आहे सगळं तुमचा विषय. अरे तुमचाच बिझनेस बुडतोय ना. बिलिंग व्हायच्या अगोदर व्हायला पाहिजे होतं ना. तुमचाच बिझनेस. तू सर्वजणांना पहिल्यांदा पाठवा. मी मॅडमचा नंबर देतो, नगरसेवक मॅडम तिथले आहेत, त्यांचा नंबर देतो तुला. त्यांना तिथं फोन कर, मग त्याबरोबर तिथं कम्युनिकेट करतील सगळ्यांना. ठीक आहे, एक यायचं कुठे मॅडमचा नंबर लिहून देतो गाठी. आपण कार्पेट करणार नाही, BBM करणार. खडीकरण जे आहे ना, खडीकरण केल्यामुळे काय ते बसणार आणि मग कार्पेटिंग होणार. नाही, कार्पेट आता नाही होणार. तुम्हाला रस्त्याला वेळ घेऊन जाईल, सगळं खडीकरून लेवल होणार सगळं. फक्त त्यापेक्षा पुढचं होईल. रस्ता चांगला होणार सगळीकडे तो विषय. मेन रोड आहे.
काय नोटीस काढून मला वाटत नाही त्याच्यात काय फरक पडेल काही कॉन्टॅक्ट करत नाही, आम्हाला काहीच सांगत नाही. म्हणजे त्यांनी बिल भरायला सांगतात, कशी भरायची ते सांगत नाही. असं नसतं, ते ऍप आहे, त्यांचा ऍप आहे. प्रस्तावित असलेला शक्तीपीठ महामार्ग राधानगरीपर्यंत येत असून हा महामार्ग पुढे सिंधुदुर्गात यावा अशी माझी मागणी असल्याचं संदेश पारकर यांनी सांगितलं आहे. पाहूयात. महाराष्ट्र राज्य शासन प्रस्तावित 6 पदरी शक्तीपीठ मार्ग या मार्गाची नवीन रिवाइज अलाइनमेंट ही त्या ठिकाणी राधानगरी परिसरापर्यंत त्या ठिकाणी दिसते आणि तिथून पुढे चंदगड आजरा मार्गे आंबोली, झोळंबे, पडवे, चौकुळ, केसरी, बांदा, पात्रादेवी अशा पद्धतीनं त्या ठिकाणी ही नवीन अलाइनमेंट त्या ठिकाणी दिसते. पण याच्यामध्ये जर राधानगरीपर्यंत जर हा शक्तीपीठ महामार्ग येत असेल आणि जर तो महाराष्ट्र शासनाचा राज्य शासनाचा जर महामार्ग असेल तर त्याचा फायदा महाराष्ट्रातल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला त्या ठिकाणी व्हायला पाहिजे ही आग्रही त्या ठिकाणी मागणी आहे. खरं तर राधानगरी आणि सिंधुदुर्ग याच्यामध्ये फक्त 65 किलोमीटरचं अंतर आहे. जर राधानगरी, फोंडा, कणकवली, कुडाळ, सावंतवाडी आणि बांदा अशा पद्धतीनं जर हा महामार्ग गेला तर सिंधुदुर्गाचा त्या ठिकाणी फार मोठा विकास त्या ठिकाणी होईल. खरं तर हा जो प्रवासामध्ये लागणारा जो वेळ आहे, आता जर सध्या आपण कोल्हापूरला जायचं असेल तर जवळजवळ 3 ते 3.5 तास हे कोल्हापूरसाठी त्या ठिकाणी प्रवासाचा वेळ खर्च होतो. जर राधानगरी आणि हा जर शक्तीपीठ महामार्ग झाला तर माझ्या माहितीप्रमाणे येणाऱ्या काळामध्ये आपण 1 ते सव्वा तासामध्ये सिंधुदुर्ग ते कोल्हापूर हे अंतर त्या ठिकाणी पार करू शकतो आणि त्यामुळे वेळेची त्या ठिकाणी बचत होईल. आणि त्याचबरोबर हा महामार्ग जो नॅशनल हायवे क्रमांक 66 आहे त्या 66ला सुद्धा त्या ठिकाणी जोडण्यात यावा. आणि त्याचबरोबर जे नवीन रस्ते आहेत म्हणजे या महाराष्ट्रामधनं या जिल्ह्यामधनं जाणारे की जो रस्ता कोल्हापूरच्या मधनं आल्याच्या नंतर एकच मिनिट संकेश्वर रेड्डी चौपदरीकरण व घोडगे पाटगाव हा जो महामार्ग आहे या महामार्गाला या शक्तीपीठ महामार्गाची जोडणी करणं आवश्यक आहे. या महामार्गामुळे या जिल्ह्याच्या पर्यटनाला चालना त्या ठिकाणी मिळेल, व्यापाराला चालना मिळेल, आर्थिक ताकद त्याच्यामुळे मिळेल आणि त्याचबरोबर पर्यटनाबरोबर सुद्धा एक धार्मिक पर्यटन हे या निमित्तानं त्या पर्यटनाला सुद्धा त्या निमित्तानं त्याचा फायदा होणार आहे. खरं तर आज सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटन जिल्हा आहे आणि या जिल्ह्यामध्ये आज अनेक अशी पर्यटन स्थळं आहेत की ज्याच्यामध्ये सिंधुदुर्ग किल्ला आहे, विजयदुर्ग किल्ला आहे, सावंतवाडीसारख्या मूर्ती तलाव, राजवाड्यासारखा परिसर आहे, राजीपूरचं अभयारण्य आहे, आंबोलीसारखं हिल स्टेशन आहे, सावडावसारखा धबधबा आहे, रांगणागड आहे, देवगड, मालवण, वेंगुर्ला अशा प्रकारची किंवा समुद्र किनारपट्टी आहे. खरं तर आध्यात्मिक याच्यामध्ये परमपूज्य भालचंद्र महाराजांची कणकोलीमध्ये समाधी आहे, राहुळ महाराजांची कुडाळमध्ये समाधी आहे, तानोलीमध्ये साटम महाराजांची समाधी आहे. त्याचबरोबर या जिल्ह्यातलं एक महत्त्वाचं स्वयंभू तीर्थक्षेत्र कुणकेश्वर हेही त्या ठिकाणी आहे. त्याचबरोबर आंगणेवाडी एक तीर्थक्षेत्र आहे, माणगावचं दत्त मंदिर आहे, वालावलचं लक्ष्मीनारायण मंदिर आहे, धामापूर येथील भगवती मंदिर आहे. अशा अनेक धार्मिक स्थळांना
याचा त्या ठिकाणी फायदा होईल. धार्मिक पर्यटनाची त्या ठिकाणी वाढ होईल आणि त्याचबरोबर कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे या भागामध्ये सुद्धा इथले पर्यटक हे मोठ्या प्रमाणामध्ये हे त्या ठिकाणी सिंधुदुर्गामध्ये येतील. आणि त्याचबरोबर हा महामार्ग, शक्तीपीठ महामार्ग अशा पद्धतीनं राधानगरीतनं सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या गावांमधनं जाऊन जर त्या ठिकाणी बांदा आणि पात्रादेवीमध्ये जर त्या ठिकाणी गेला तर आज आपल्या जिल्ह्यामध्ये चिप्पीसारखं विमानतळ आहे, त्याचबरोबर रेडी पोर्ट आहे, विजयदुर्ग बंदर त्या ठिकाणी पोर्ट आहे आणि म्हणून याला सुद्धा त्या ठिकाणी या विकासाला सुद्धा त्या ठिकाणी त्यानिमित्तानं चालना मिळणार आहे. आणि म्हणून माझी भूमिका आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये हा जो काही शक्तीपीठ जर राधानगरीमध्ये येत असेल नवीन महामार्गाच्या अलाइनमेंटमुळे तर तो होंडा, कणकवली, कुडाळ, सावंतवाडी, बांदा, पात्रादेवी अशा पद्धतीनं त्याची त्या ठिकाणी अलाइनमेंट व्हावी आणि याचा फायदा जिल्ह्याला व्हावा ही त्या ठिकाणी प्रमुख मागणीसाठी या निमित्तानं पत्रकार परिषद घेतलेली आहे. खरं तर याबाबत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना भेटून त्या ठिकाणी त्याबाबतचं निवेदन दिलं जाईल. या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, त्याचप्रमाणे या राज्याच्या उपमुख्यमंत्री सुनेत्राताई पवार यांना सुद्धा भेटून आणि त्याचबरोबर या जिल्ह्याचे पालकमंत्री यांना सुद्धा भेटून त्याबाबतचं एक निवेदन की कशा पद्धतीनं या शक्तीपीठ महामार्गाचा फायदा सिंधुदुर्ग जिल्ह्याला होणार आहे जर हा आपण अशा पद्धतीने केला, कारण हा महाराष्ट्र शासनाचा प्रकल्प आहे, महामार्ग आहे आणि त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्याला त्याचा फायदा व्हावा आणि म्हणून अशाच पद्धतीनं राधानगरी ते बांदा, पात्रादेवी, सह्याद्रीच्या घाटमाथ्यावरची जी काही सगळी गावं आहेत या गावांचा सुद्धा त्यानिमित्तानं विकास होईल. खरं तर आज बघितलं तर आपण एक 4 रस्ते जे या जिल्ह्यामधनं जाताना आपल्याला दिसत आहे, जो आता रेडी रिव्हर्स होणारा जो महामार्ग आहे हा एक महामार्ग आहे. नॅशनल हायवे 66 हा एक महामार्ग त्या ठिकाणी आहे आणि आता हा जो काही शक्तीपीठ त्या ठिकाणी होतोय त्याच्यामुळे पूर्ण जिल्ह्याचा सर्वांगीण विकास व्यापारामध्ये होऊ शकतो, पर्यटनामध्ये होऊ शकतो, धार्मिक पर्यटनामध्ये होऊ शकतो आणि याच्यामुळे फार मोठी आर्थिक उलाढाल या जिल्ह्यामध्ये पर्यटनाच्या माध्यमातून किंवा या शक्तीपीठ महामार्गाच्या माध्यमातून होऊ शकते. आणि म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्याचा जर विकास व्हायचा असेल तर शक्तीपीठ महामार्ग जर राधानगरीमध्ये उतरत असेल तर तो कणकवली, कुडाळ आणि सावंतवाडी अशा तालुक्यातनं त्या ठिकाणी गेला पाहिजे, ही आग्रही मागणी आमची आहे. MNGLच्या नावानं फ्रॉड कॉल करत एकाला लाखोंचा गंडा घातला गेलाय. या पार्श्वभूमीवरती गॅस कंपनीकडून पेमेंटबाबतच्या कोणत्याही सूचना अद्याप दिल्या नसल्याची तक्रार सिओनसमोर नागरिकांनी केली. यावेळी नगरसेविका नीलम नाईक यांनी गॅस अधिकाऱ्यांना खडेबोल सुनावलेत. प्राथमिक स्वरूपाचा आहे, पण हा सगळा इश्यू सावंतवाडीचा आहे. तर ते MNGLचं जे कनेक्शन्स आपण घ्यायचे किंवा कनेक्शन घेतल्यानंतर गॅसचं जे पेमेंट करायचं आहे त्याची प्रोसेस एक्झॅक्ट काय आहे ते लोकांना इथं माहीत नाही. मग तुम्ही जे ना तुमची जी ग्राउंडवरची काम करणारी टीम आहे त्या टीमला तुम्ही पाठवून द्या ना लोकांच्या. असं ते फ्रॉड होऊन लोकांचे लाखो रुपये गेलेले तिथे याच्यामध्ये. बातमी ऐकली, वाचलीच ना तू बातमी? हा नाही आता मला सांग, कुणा कुणाला माहिती त्याचं रजिस्टर मेंटेन केलं असेल ना तुम्ही? नाही पण आता कसं आहे माहिती का, एका दुसऱ्याची तक्रार ठीक आहे, इथे माझ्यासमोर 50 जण लोक आहेत, 50 जणांना जर माहिती नसेल असा विषय होणार नाही ना. त्यामुळे मला काय म्हणायचं आहे, कधी पण होणार आहे सगळं तुमचा विषय. अरे तुमचाच बिझनेस बुडतोय ना. बिलिंग व्हायच्या अगोदर हे व्हायला पाहिजे होतं ना. तुमचाच बिझनेस सर्वजणांना पहिल्यांदा पाठवा. मी मॅडमचा नंबर देतो, नगरसेवक मॅडम तिथले आहेत, त्यांचा नंबर देतो तुला, त्यांना तिथं फोन कर, मग त्याबरोबर तिथं कम्युनिकेट करते सगळ्यांना. ठीक आहे, एक एक मिनिट मॅडमचा नंबर लिहून घेतो गाडी. कळले पाहिजे कसं बिलिंग करायचं. बिल येईपर्यंत वेट करायची गरजच नाहीये. बरोबर आहे ना. फ्रॉड बघा, आता फ्रॉड झाल्यानंतर ह्या गोष्टी नंतर करणं हे चुकीचं आहे असं तुम्हाला नाही वाटतं? मला सांगा
तुम्ही रजिस्ट्रेशन सगळ्यांनी केलेलं आहे. त्याबद्दल कसं काय करावं लागेल मला सांगा. दक्षिण कोकणची काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र कुणकेश्वर परिसरात आणखी एक ऐतिहासिक आणि धार्मिक वारसा दडलेला असल्याचा रोचक शोध समोर आला आहे. कुणकेश्वर मंदिरापासून अवघ्या 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावरती असलेल्या खालची वाडी येथील ओहळाजवळ पुरातन गंगाकुंड असल्याची माहिती पुढे येत असून स्थानिक ग्रामस्थांनी पुढाकार घेत या दुर्लक्षित स्थळाला नवसंजीवनी दिली आहे. सुमारे 250 ते 300 वर्षापूर्वीचं किंवा त्याहूनही प्राचीन असावं असा अंदाज वर्तवण्यात येणारं हे गंगाकुंड अनेक वर्ष काळ झाडाझुडपांच्या पालापाचोळा आणि दुर्लक्षामुळे पूर्णतः बुजून गेलं होतं. मात्र राजापूर व दैबाव येथे गंगेच्या प्रगटण्याच्या बातम्या सोशल मीडियावरती झळकल्या. चर्चेतून आपल्या कुणकेश्वरमध्येही सांगायचे असे एक ऐकिवाद आहे. कुठं ते नेमकं माहीत नाही. जाणकारांकडून माहिती घेतली आणि इथं असलेल्या गंगाकुंडाचा शोध घेण्याची चर्चा रंगली. या चर्चेतून संतोष लब्दे, संतोष लाड, शरद वाळके आदींनी पुढाकार घेत शोध मोहीम सुरू केली. ज्यावेळी मंदिरामध्ये बसलो होतो लाड, शरद वाळके, त्यावेळी आमची चर्चा चालू झालेली असताना की प्रत्यक्षात बाबा दैबावला गंगा आली आहे, आपण तिकडे बघायला जाऊया, त्या उद्देशाने आमचा बोलणं चालूच असताना राजापूरची पण गंगा आहे आणि त्यावेळी लाड आणि शरद वाळके म्हणाले की आपल्याकडे पण गंगा येते पूर्वी असं आपल्याला ऐकिवात आहे, पण प्रत्यक्षात कुठे आहे किंवा काय ह्याचं आम्हाला प्रत्यक्षात माहिती नव्हतं. तर त्यावेळी बसून आम्ही ती चर्चा करत असताना त्यांनाच विचारलं, लाड म्हटलं तुम्हाला जर माहिती असेल तर आपण ते कुठं स्थान आहे ते प्रत्यक्षात जाऊन पाहूया. मग त्यावेळी आम्ही निश्चय केला की प्रत्यक्ष मग ते तिघजण आपण उठून प्रत्यक्ष या स्थानावरती आलो आणि प्रत्यक्ष पाहता की पूर्ण हे स्थान पूर्ण पाल्यापाचोळ्याने बुजून गेलेलं होतं. मग तिथे आम्ही ती प्रत्यक्ष खोली बघता तिची 5 फुटाची खोली आहे ते. मग हा सगळा प्रकार आम्ही आमच्या अध्यक्षांच्या कानी घातल्यानंतर अध्यक्षांनी लगेचच त्याची तात्काळ आपले कामगार बोलून दुसऱ्या दिवशी लगेचच ते कुंड साफ करण्यासाठी ती मोहीम राबवली आणि त्या उद्देशाने बघता बघता पूर्णत्वास तो साफ केल्यानंतर पूर्णत्वास जो का आतमध्ये आहे पुरातन सिस्टीम दिसायला लागली. आज या कुंडामध्ये 5 फूट उंची आहे, जवळजवळ 3-4 फूट पाणी आज मध्ये काचीसारखं आहे. त्याचप्रमाणे जी काय पुरातन आपली पिंडी दिसते आहे ते सुद्धा स्वयंभूचे एक स्थान आहे. ते हे सगळं बघितलं ना इथं पुरातन सगळ्या कुठल्या तरी गोष्टी होत्या. ह्या निश्चित झाल्यानंतर आम्ही त्याच्या अध्यक्षांना कानी घातलं तर अध्यक्षाने ती मोहीम आम्हाला पूर्णत्व साफ करून हा जो इतिहास आहे पुरातनचा हा आम्हाला त्या ठिकाणी आल्यानंतर प्रत्यक्षात पाहायला मिळाला. शोधादरम्यान गंगाकुंड सापडल्यानंतर याबाबतची माहिती कुणकेश्वर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष एकनाथ तेली तसंच कोकण इतिहास परिषदेचे रणजित हिरलेकर यांना देण्यात आली. त्यानंतर ग्रामस्थ, देवस्थान ट्रस्ट आणि स्थानिकांच्या सहकार्यानं या ठिकाणी साफसफाई मोहीम राबवण्यात आली. वर्षानुवर्ष साचलेला गाळ काढून झाडझुडपं हटवून गंगाकुंड पुन्हा मोकळं करण्यात आलं. आज या कुंडात सुमारे 3 फूट स्वच्छ काचेसारखं पाणी साठलेलं दिसतंय. या गंगाकुंडाची रचना अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण असून चौकोनी पारावर जांभ्या दगडात कोरलेलं शिवलिंग आहे. त्याच्या समोर साधारण 6 बाय 6 फूट आकाराची विहिरीसारखी खोदाई असून त्यात पुन्हा आतमध्ये 3 बाय 3 फुटाचा खोल भाग आहे. अंदाजे 5 ते 6 फूट खोल असलेले बांधकाम एका व्यक्तीला उभं राहता येईल
इतकं खोल आहे. संपूर्ण रचना जांभ्या दगडाची कोरलेली असून या ठिकाणचा प्राचीन वारसा अधोरेखित करते. याबाबत बोलताना कोकण इतिहास परिषदेचे रणजित हिरलेकर यांनी सांगितलं की हे गंगाकुंड 250 ते 300 वर्षापूर्वीचं किंवा त्याहूनही प्राचीन असण्याची शक्यता नाकारता येत नाही. गेली 25-30 वर्ष तरी या गंगेकडे पूर्णपणे दुर्लक्ष झालेलं होतं. साफसफाई किंवा तो सगळा जंगल भाग झालेला होता. पण मला आठवतं माझी आजी त्या गंगेमध्ये स्नानाला गेली होती मी लहान असताना, आणि तिथली जवळपास जी राहणारी मंडळी आहेत त्यांच्या आठवणीमध्ये आहे की पूर्वी ती गंगा यायची, ते कुंड भरून व्हायचं. आज परिस्थिती बघितली तर 2.5 बाय 2.5 चौकोनी ते कुंड आहे आणि त्याच्या आतमध्ये पाणी येण्यासाठी त्यांनी व्यवस्थित ते झऱ्यांची जागा केलेली आहे. शेजारून जाणारा जो व्हाळ आहे त्या व्हाळाच्या अंतर्गत जे काही प्रवाह पाण्याचे आहेत ते जलप्रवाह तिथे येतील अशा पद्धतीचं प्राचीन आपल्या मंडळींचं म्हणजे प्राचीन जे कोणी वास्तुविशारद जे होते त्यांनी केलेलं ते जलसंयोजनाचं सुंदर उदाहरण म्हणून त्याकडे पाहता येईल. आणि गंगा ज्यावेळी येते त्यावेळी ते कुंड भरून वाहत असे. म्हणजे आता सुद्धा कदाचित ती गंगा आली होती असेल पण त्यावेळी ते सगळं मातीने भरलेलं होतं, त्यामुळे गंगा काही बाहेर येऊ शकली नाही. आता ती साफसफाई केली आणि वर्षभराने त्याचे रिझल्ट आपल्याला मिळू शकतील. शिवलिंगाच्या खालूनच गंगेचा उगम असावा अशी स्थानिकांची धारणा आहे. मात्र याचा निश्चित उगम अद्याप स्पष्ट झालेला नाही. विशेष म्हणजे याच ठिकाणी असलेल्या शिवलिंगावर आजही सूर्यकिरण पडतात, पण या ठिकाणी झाडाझुडपांच्या पाल्यापाचोळ्यामुळे येथे असलेले शिवलिंग देखील दिसत नव्हते. अनेक वर्ष ठिकाण दुर्लक्षित राहिल्यानं गंगा कधी प्रकट होते किंवा नाही याची माहिती मिळाली नव्हती. आता स्वच्छता आणि संवर्धन झाल्यानं येत्या काळात याबाबत अधिक स्पष्ट चित्र समोर येईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. मुळात हाच जो सगळा प्रकार आहे तो भूगोलशास्त्रीय हा सगळा विषय आहे. भूगोलाच्या याच्यामध्ये ज्या पद्धतीने पाण्याचे अंतर्गत प्रवाह क्रियान्वित होतात आणि त्या पद्धतीने हे पाणी बाहेर फेकलं जातं. जसं उन्हाळं गरम पाण्याचं जे कुंड आहे तिथनं जे पाणी येतं ते तिथे गंधकाचा साठा आहे आणि त्या गंधकाच्या प्रवाहामुळे तिथलं ते पाणी उष्ण स्वरूपात आपल्याला बाहेर पडतं. आणि जमिनीतल्या ज्या हालचाली आहेत त्यामुळे विशिष्ट भौगोलिक परिस्थितीमध्ये या पद्धतीचे हे प्रवाह कोकणामध्ये अनेक ठिकाणी अशा पद्धतीने प्रवाहित झालेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यात राजापूरचं गंगा हे प्रमुख आहे. ती सातत्याने येताना आपण ते पाहतो आणि तिथली साफसफाई व्यवस्थित आहे, त्याचं व्यवस्थित तिथे लक्ष आहे लोकांचं, त्यामुळे ते चालू आहे. तसंच दहिभावचं एक कुंड जे गेली कित्येक वर्ष तिथे गंगा येते आणि अशीच ज्यावेळी राजापूरची गंगा येते तिथे कुणकेश्वरची गंगा येते असं आम्हाला पूर्वापार सांगितलं, म्हणजे आमच्या आजीच्या तोंडून किंवा पूर्वी जुन्या माणसाच्या तोंडून आम्ही ऐकलेलं आहे. पण प्रत्यक्ष गेल्या 25-30 वर्षात त्या गंगेकडे पूर्णपणे दुर्लक्ष झालेलं होतं आणि त्यामुळे आता ते पुन्हा त्याला ऊर्जितावस्था येईल. पण एकंदरीत ते सगळं बांधकाम पाहता 250-300 वर्षापूर्वीचं ते बांधकाम आहे. शिवलिंग जे आहे ते तिथल्या स्थानिक जांभ्या खडकामध्ये ते कोरून केलेलं आहे आणि त्याला पूर्णपणे चौथरा तयार करून त्याचे ते अजस्र दगड पाहिल्यानंतर आपल्याला लक्षात येतं की किमान 250-300 वर्षापूर्वीचं बांधकाम ते असावं. कदाचित 400-500 वर्ष जुनंही असू शकतं, पण आज त्याचा निश्चित पुरावा आपल्याकडे काही नाहीये. मुळात कुणकेश्वर हे शिवभक्तीचं महत्वाचं केंद्र आहे. शैव शक्तीचं फार प्राचीन परंपरा या कुणकेश्वरमध्ये असली पाहिजे. आणि याची उदाहरणं म्हणजे पाहायचं झालं तर ते पांडव लेणं आपण जे म्हणतो तिथे असलेलं शिवलिंग, तिथे असलेली नंदी आणि तिथले ते सगळे जे नुसते एवढी शिरं ती कोरलेली आहेत आणि ती सगळी वेगवेगळ्या काळात. विशेष म्हणजे हे ठिकाण सध्या खासगी बागेत असून तिथे जाण्यासाठी व्यवस्थित मार्ग उपलब्ध नाही. ओळातून मार्ग काढत या शांत निसर्गरम्य स्थळी पोहोचावं लागतं. मात्र या ठिकाणची सुंदरता आणि ऐतिहासिक महत्त्व पाहता भविष्यात हे एक महत्त्वाचं पर्यटन स्थळ ठरू शकतं असा विश्वास ग्रामस्थांनी व्यक्त केला. साधारण कुणकेश्वर मंदिरापासून 1-1.5 किलोमीटरच्या अंतरावर आहे, परंतु येण्यासाठी मार्ग नाही. तुम्ही प्रत्यक्षात आता याची पाहणी केल्यानंतर आम्ही अध्यक्षांच्या कानी घातला हा विषय, तर प्रत्यक्षात आता जे कोण जमीन मालक आहेत त्यांच्याशी संपर्क साधून इथे येण्यासाठी आम्ही मार्गाचा प्रयत्न करणार आहोत, जेणेकरून जे ग्रामस्थ आहेत ते सुद्धा इच्छुकच आहेत की ज्या ठिकाणी आपले पुरातन जे काय धार्मिक गोष्टी आहेत ते जतण्यासाठी आपले ग्रामस्थही सहभाग करतात. त्या ठिकाणी आता ज्या ग्रामस्थांची या जमिनीलगत आहेत त्यांच्याशी बसून आम्ही चर्चा करून इथे येणारा मार्गसुद्धा सुखसोयीचा होईल या निरीक्षाने आमचे प्रयत्न असतील. कारण ज्या झाडी झुडपामध्ये ज्या काय गोष्टी आहेत ते आपल्याला माहिती नसतात. ज्यावेळी पुरातनच्या ज्या लोक सांगतात की आपल्या ह्या ठिकाणी ते कसं होतं किंवा तसं होतं, त्याची चौकशी करून आपण ज्यावेळी पोहोचतो त्या ठिकाणी आणि प्रत्यक्षात पाहणी करतो तर त्यावेळी ते निदर्शनात येतं. आमचा प्रयत्न एवढाच आहे की पुरातन ज्या गोष्टी आहेत आपल्या गावामध्ये ते माहिती करून ते
जे पर्यटक येतील त्या पर्यटकापर्यंत पोहोचणे आणि पर्यटन वाढवणे हाच आपला उद्देश असतो. कारण जेणेकरून आपल्या गावामध्ये धार्मिकता टिकली पाहिजे, धार्मिकतेतून पर्यटन वाढलं पाहिजे हाच उद्देश ठेवून आपण हे जे काय प्रयत्न करतो, पुरातत्व ज्या गोष्टी आहेत ते सांभाळण्यासाठी आमचा गावही सक्षम आहे आणि येणाऱ्या पर्यटनांना मार्ग देण्यासाठी आम्ही तोही प्रयत्न त्या दिशेने करणार आहोत. कुणकेश्वर देवस्थान ट्रस्ट, ग्रामपंचायत आणि स्थानिक नागरिकांच्या संयुक्त प्रयत्नातून या गंगाकुंडाचं संवर्धन सुशोभीकरण झालं तर कुणकेश्वरच्या पर्यटनाला नवे पंख मिळू शकतात. आजवर दुर्लक्षित राहिलेल्या अशा वारसा स्थळांना प्रसिद्धीत आणून कुणकेश्वरचा इतिहास पर्यटकांपर्यंत पोहोचवण्याचा ग्रामस्थांचा हा प्रयत्न नक्कीच कौतुकास्पद ठरत आहे. कुणकेश्वरमध्ये दडलेले गंगातीर्थ पुढील काळात श्रद्धा, इतिहास आणि पर्यटन यांचा संगम घडवेल याकडे सर्वांचं लक्ष लागले आहे. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. कणकवलीसह जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात अवैध धंदे. शक्तीपीठ महामार्ग सिंधुदुर्गातून जावा, संदेश पारकर यांची मागणी. आणि सावंतवाडी मुख्याधिकाऱ्यांसमोर मांडलं समस्यांचं गाऱ्हाणं, आंदोलनाचा दिला इशारा. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.